नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, पण थोडक्यात. काँग्रेसच्या राज्यसभेच्या एका जागेसाठी आता जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आज दिल्लीत आहेत. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींच्या भेटीसाठी थोरात दिल्लीत दाखल झाले आहेत. हुसेन दलवाई यांचा कार्यकाळ संपतोय आणि त्यांच्या जागी आता कोणाची वर्णी लागणार यासाठी ही चर्चा सुरू आहे. राज्यात रजनी पाटील, राजीव सातव, अविनाश पांडे आणि मुकुल वासनिक यांच्या नावाची यासाठी चर्चा सुरू आहे. आज मनसेचा वर्धापन दिन आहे, 14वा वर्धापन दिन आहे आणि या निमित्तानं नवी मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये राज ठाकरे शॅडो कॅबिनेटमधल्या नावांची घोषणा करतील. राज ठाकरेंनी 23 जानेवारीला झालेल्या मनसेच्या मेळाव्यात शॅडो कॅबिनेट निर्माण करणार अशी घोषणा केली होती. त्यानंतर आज या कॅबिनेटमधल्या नावांची घोषणा राज ठाकरे करणार आहेत. दरम्यान मनसेतर्फे एक नवा व्हिडिओ रिलीज करण्यात आलाय. अरुणोदय झाला असे शब्द या व्हिडिओत आहेत, त्यामुळे मनसे जणू कात टाकून नवीन भरारी घेत असल्याचं या व्हिडिओमधून सूचित करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. येस बँकेचा माजी सीईओ राणा कपूरच्या विरोधात सीबीआयनं FIR दाखल केली आहे. भ्रष्टाचार, फसवणूक आणि कट रचणं असे आरोप राणा कपूरवर ठेवण्यात आलेत. येस बँकेचे माजी सीईओ राणा कपूर साहजिकच अडचणीत, त्यामुळे वाढ झाली. राणा कपूरच्या मुलीला ईडीनं ताब्यात घेतलंय. मुंबई विमानतळावर रोशनी कपूरला ताब्यात घेण्यात आलं. रोशनी कपूरला परदेशात जाण्यापासून रोखण्यात आलं. काल रात्री रोशनी कपूरची 3 तास चौकशी करण्यात आली, तर राणाची दुसरी मुलगी राखी कपूर टंडन हिच्या दिल्लीतल्या घरावरही ईडीनं छापे टाकलेत. 11 मार्चपर्यंत राणा कपूर यांना ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. बँकेतल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी तपासात सहकार्य करत नसल्याने त्यांना ईडीनं अटक केली होती. मात्र मी ईडीला पूर्णपणे सहकार्य करतोय असं राणा यांचं म्हणणं आहे. येस बँक घोटाळा समोर आल्यानंतर वेगवेगळ्या अफवांना उधाण आले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं या अफवा रोखण्यासाठी आता पुढाकार घेतलाय. देशातल्या सगळ्या बँकांमधल्या खातेदारांचा पैसा अगदी सुरक्षित आहे. आरबीआयची सगळ्या बँकांच्या कारभारावर चोख नजर आहे असा दिलासा आरबीआयनं गुंतवणूकदारांना दिलाय. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी अखेर 17 मार्चला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तब्बल 1.5 वर्षांनंतर ही सुनावणी होणार आहे, त्यामुळे तमाम सीमा भागाचं लक्ष याकडे लागलंय. 2004 सालापासून खटला न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. बेळगाव, कारवार आणि निपाणीसह महाराष्ट्रात येण्याची मागणी या सीमावासियांची आहे. बातमी मुंबईची आहे, कारण मुंबईमध्ये पहिल्यांदाच मार्च महिन्यामध्ये तापमानाचा पारा घसरला. गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच पारा 30 अंश सेल्सिअसवर गेलाय. ही माहिती कुलाबा वेधशाळेने दिली. राज्याच्या तापमानात वाढ होत असली तरी मुंबईत मात्र गारवा अनुभवायला मिळतोय. मुंबईत सकाळी गारठा, दुपारी ऊन आणि परत गारवा असं वातावरण असल्यानं मुंबईकर आजारी पडतायत. मार्च महिन्याचा पहिला आठवडा संपल्यानंतर वातावरणात अचानक गारवा पसरलाय. 14 मार्चपर्यंत किमान तापमान 17 ते 18 अंशांच्या आसपास राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. वातावरणात अचानक गारवा पसरल्यानं सर्दी खोकल्याच्या आजारामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. होळी आणि रंगपंचमीच्या उत्साहात महिलांची छेडछाड किंवा महिलांविरोधी गुन्हे घडू नयेत यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आली आहे. इच्छा नसल्यास एखाद्यावर रंग उडवल्यास गुन्हा नोंदवण्याच्या सूचनाही सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आल्या आहेत. होळी आणि रंगपंचमी उत्सवाला गालबोट लागू नये म्हणून सुरक्षिततेचा उपाय यासाठी हे आदेश देण्यात आले. मुंबईकरांसाठी या वर्षात म्हाडानं भविष्यामध्ये वसाहतींच्या पुनर्विकासातून 6 लाख घरं उपलब्ध करून देण्यासाठी कंबर कसली आहे. यासाठी म्हाडानं स्वतंत्र कक्ष स्थापन केला आहे. त्याच्या माध्यमातून सामान्यांसाठी सदनिका उपलब्ध करून देण्याच्या कामाला वेग आला आहे. शिवाय बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाच्या माध्यमातूनही मुंबईकरांना शहरात 7000 घरं मिळणार आहेत. राज्याच्या काही भागात मध्यरात्री गारपीट झाली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीटनं थैमान घातलंय. 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर काल मध्यरात्री पुन्हा हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. याशिवाय काही भागांमध्ये गारपीटही झाली. टाकळी, कळमकोंडा आणि समगा या भागांमध्ये झालेल्या गारपीटीमुळे काढणीला आलेला गहू आणि हरभरा या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. काल मध्यरात्री वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पावसाला सुरुवात झाली. काही काळ गारपीट झाल्यानंतर पाऊसही थांबला. पुण्यातल्या मुळा नदीच्या काठावर असलेल्या COEP अर्थात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या बोट क्लबचं विशेष महत्व. या बोट क्लबला 91 वर्षांचा वारसा आहे. दरवर्षी मार्च महिन्यात रेगाटा हा उत्सव साजरा करण्यात येतो. यात बोटींच्या शर्यती तसंच मशाल नृत्यांचा समावेश असतो. यात COEP भागात असलेल्या 15 वैशिष्ट्यपूर्ण बोटी सहभागी होतात. हा उत्सव नेत्रसुखद आणि अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारा असतो.
चंद्रपूरमध्ये एक हुक्का पार्लर पोलिसांनी उद्ध्वस्त केले. चंद्रपूरच्या रामनगरमध्ये ही कारवाई झाली आहे. शहरातल्या दाताळा मार्गावर उच्चभ्रू वस्तीत असलेल्या गोल्डन रेस्टॉरंट या हॉटेलवर धाड टाकत ही कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणी काही बड्या घरची मुलं हुक्का पित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यावरून रामनगर पोलिसांच्या पथकानं कारवाई केली. या कारवाई दरम्यान 14 मुलं पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यात काही अल्पवयीन मुलंही आहेत. या कारवाईत हुक्का पॉट्स, विविध फ्लेवरचे तंबाखू आणि इतर सामग्रीसुद्धा ताब्यात घेण्यात आली आहे. अकोल्यात होळीच्या उत्सवाला सुरुवात झाली. ठिकठिकाणाच्या बंजारा तांड्यांवर होळीचा उत्साह दिसतोय. सध्या होळीतल्या बंजारा लोकगीतांनी तिथल्या लोकांवर चांगलंच गारूड घातले. बंजारा समाजाची होळी नेहमी साजरी होणाऱ्या होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते आणि ही होळी पहाटेच्या वेळी पेटवली जाते. या समाजातले लहान मोठे तसंच महिला आणि पुरुष किंवा त्यांच्यापेक्षाही उत्साहानं सगळेच जण आबालवृद्ध या उत्सवात सहभागी होतात. कोकणात शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. रायगडपासून ते अगदी तळ कोकणापर्यंत पारंपरिक पद्धतीनं शिमगा सण साजरा केला जातो. या प्रत्येक ठिकाणी शिमग्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्यापैकीच रत्नागिऱ्यातल्या गुहागरमध्ये संकासुराची अनोखी परंपरा आहे आणि या परंपरेमुळे इथला शिमगा राज्यभरात लक्षवेधी ठरतो. शिमगा आला की सुट्टी काढून तरुण आवर्जून गावात दाखल होतात. राज्याचे आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी हे होळीच्या पारंपरिक उत्सवात रंगताना दिसून आले. त्यांचं मूळ गाव असलेल्या असली या ठिकाणी आदिवासी संस्कृतीत पारंपरिक पद्धतीनं पेहराव करून त्यांनी होळी साजरी केली. आपल्या गावी होळीच्या निमित्तानं जमलेल्या आदिवासी बांधवांमध्ये पारंपरिक वाद्यांवर ठेका धरत त्यांनी होळीच्या आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवून घेतलं. असली या गावी त्यांनी होळीची पूजा केली आणि होळी उत्साहात साजरी केली. धुळे जिल्ह्यातही होळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सध्या होळीची जोरदार तयारी सगळीकडे दिसते. विविध रंगाच्या पिचकाऱ्या रंग बाजारात दाखल झालेत. कोरोनाच्या भीतीमुळे यावर्षी होळी उत्सवासाठी व्यापाऱ्यांनी एकही चिनी माल आणलेला नाही. सगळे रंग पिचकाऱ्या या भारतीय बनावटीच्या असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या रानामनात सगळीकडे पळस फुलल्याचं दिसतंय. पळसाचे लाल, पिवळे, केशरी रंग सगळ्यांनाच मोहिनी घालतायत. पळसाची फुलं पाहून निसर्गच रंगोत्सवात सहभागी झाल्याचा भास होतोय. होळी आणि या पळसाचं अगदी अतूट असं नातं आहे. कोकणात शिमगोत्सव सुरू आहे आणि भक्तांच्या भेटीला पालख्या येत आहेत. कोकणातला शिमगोत्सव अगदी अंतिम टप्प्यात आलाय. गावागावात भक्तांच्या भेटीला देवी देवतांच्या पालख्या येतात. महिला पालखीचं दर्शन घेतात आणि ओटी भरतात. कोकणातल्या अनेक गावात पालखीची वेगळी परंपरा जपली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या केळशी उटंबर गावातली संकासुराची परंपरा सुद्धा गेली अनेक वर्ष सुरू आहे. तर मथुरातल्या बाके बिहारी मंदिरामध्ये होळीचा उत्साह पाहायला मिळतोय. बिहारमध्ये होळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जोरदार तयारी सगळीकडे दिसते. यानंतरची बातमी आहे कोरोनाबद्दलची. केरळमध्ये अनेक जिल्ह्यात 3 दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अनेक शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर केली आहे. याचं कारण म्हणजे कोरोनाची धास्ती आहे. कर्नाटक राज्यात सुद्धा कोरोनाची धास्ती आहे. त्यामुळे कर्नाटकमधल्या अंगणवाडी आणि बालवाडी बंद राहणार असल्याचा निर्णय कर्नाटक सरकारनं घेतलाय. काश्मीरमधल्या रेवेन शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. 2 ते 3 दहशतवादी अडकून पडल्याची प्राथमिक माहिती यामध्ये मिळते. यामध्ये एक दहशतवाद्याला ठार मारल्याची माहिती मिळते. एक दहशतवाद्याचं आपल्या सैन्यानं लष्करानं त्याला मारल्याची माहिती मिळते. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मेक्सिकोमध्ये 1000 महिला रस्त्यावर उतरल्या होत्या. महिला अत्याचार आणि महिला हत्येच्या विरोधात या महिलांनी निदर्शनं केली. गेल्या वर्षभरात मेक्सिकोमध्ये हिंसाचारात 3825 महिलांचा बळी गेलाय तर 1000 महिला बेपत्ता झाल्यात अशी माहिती मेक्सिको सरकारनं दिली आहे. जगातलं महिलांसाठीचं हे धोकादायक शहर असल्याचा दावा केला जातोय आणि याचाच निषेध म्हणून आज संपूर्ण मेक्सिकोमध्ये महिला आणि मुलींनी बंद पुकारलाय. रशियामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी फुलं देऊन महिलांना शुभेच्छा देण्यात येत होत्या. पोलीस, अग्निशमन दलाचे जवान आणि विशेष दलांनी या महिलांना शुभेच्छा दिल्या. मॉस्कोमधल्या एका स्थानिक उद्यानात तर फ्लॉवर रेसही आयोजित करण्यात आली होती. T20 वर्ल्ड कप जिंकण्याचं भारतीय महिला संघांचं स्वप्न भंगलंय आणि ऑस्ट्रेलियानं भारताचा 85 धावांनी पराभव केला. पण ऑस्ट्रेलियानं 5व्यांदा वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलंय. ऑस्ट्रेलियानं प्रथम फलंदाजी करत भारताला विजयासाठी 185 धावांचं आव्हान दिलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना भारताच्या फलंदाजांनी हाराकिरी केली. भारताचा संघ फक्त 99 धावांमध्येच गारद झालाय. भारताकडून दीप्ती शर्मानं सर्वाधिक म्हणजे 33 धावा केल्या.
T20 वर्ल्ड कप मध्ये महिला संघाला पराभव पत्करावा लागला, मात्र संघाची कामगिरी अप्रतिम असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. त्यांनी महिला संघाचं कौतुक केलंय. संघानं त्यांच्या क्षमतेनुसार सर्वोत्तम खेळ केलाय. महिला संघाचं भविष्य उज्ज्वल आहे असं म्हणत पवारांनी महिला संघाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. भारताच्या महिला टेनिस संघानं इतिहास घडवला आहे आणि पहिल्यांदाच फेड चषक टेनिस स्पर्धेची प्ले ऑफ फेरी गाठली आहे. अंकिता रैनानं उत्तम कामगिरी करत भारताला विजय मिळवून दिलाय. भारतानं इंडोनेशियाला 2-1 अशी धूळ चारली आहे. भारताचा वेगवान गोलंदाज इरफान पठाणनं इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये त्याचा मुलगा इम्रान सचिन तेंडुलकर बरोबर मस्ती करताना दिसतोय. सचिनही त्याच्यासोबत मस्ती करतोय. मैदानात फटकेबाजी करणारा सचिन इम्रानसोबत बॉक्सिंग करताना या व्हिडिओत पाहायला मिळतोय. थलैवा रजनीकांत लवकरच बेअर ग्रिलच्या मॅन वर्सेस वाईल्ड या कार्यक्रमात दिसणार आहे. या शोचा प्रोमो लॉन्च झालाय. 23 मार्चला होणाऱ्या या कार्यक्रमाची मोठी उत्सुकता रजनीच्या फॅन्समध्ये आहे. यानंतर फटाफट 50 मध्ये एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर इतर घडामोडी पाहूयात.